नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण चवदार असे कांद्याचे काप बनवणार आहोत। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा हा वल्ला कांदा घेतलेला आहे आणि त्याचे असे गोल गोल चकते काढून घेतलेले ते। आवडीनुसार लहान मोठे घेतले तरी चालेल, छोटा कांदा घेतला तरी चालेल। कांद्याचे कापासाठी बघा 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्या जागी तुम्ही बेसन पीठ घेतलं चालेल, मक्याचं पीठ घेतलं तरी चालेल, रवा घेतला तरी चालेल। गरम मसाला पावडर, हिंग पावडर, जिरे धने पावडर, हळद आहे, लाल मिरची पावडर आहे, फक्त तिखटवाली मिरची पावडर आहे, मिरेपूड आहे, चाट मसाला, मीठ। तर आपण हे आता मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतलेलं आहे बघा चांगलं। तर ह्याच्यामध्ये 2 ते 3 थेंब मी आता लिंबाचा रस टाकणार आहे। तुम्हाला जर आवडीनुसार लसूण पेस्ट, आलं पेस्ट जरी टाकली तरी चालेल। आता हे मिक्स करून घेऊया आपण चांगलं। लिंबाचा रस टाकल्यानंतर बघा 2 ते 3 थेंब टाकलेले आहेत, म्हणजे चव छान येते। मिक्स करून घेतलेलं आहे। आता आपण थोडंसं पाणी टाकायचं बघा, आपल्याला जास्त पाणी नाही टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं ना। तर हे हाताने आपण कालवून घेऊया। असं बघा कालवून घेतलेलं आहे पाणी टाकून थोडंसं। आता ह्याच्यामध्ये आपण एक एक असे काप टाकायचे, चांगले मिक्स करून घ्यायचे बघा, असे लावून घ्यायचे चांगले। ओला कांद्याचे कापचे मोठे मोठे आता कांदे पण विकायला येतात, चांगले छान लागतात चवीला। कांदे कसे लय महाग होते, आता जरा स्वस्त झालेले आहेत। हे मी लावून घेते सगळ्याला। कांद्याच्या कापांना बघा मी लावून घेतलेलं आहे, सगळ्या बाजूने चांगलं लावून घ्यायचं। तवा गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया। जास्त तेल नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं आणि चांगलं गरम होऊन देऊया। गरम झालेलं आहे बघा तेल चांगलं। तर बघा असे सगळ्या बाजूने चांगलं व्यवस्थित असं लावून घ्यायचं आणि असे ठेवायचे आलं। छोटे मोठे जरी घेतले ना आपल्या आवडीनुसार तरी चालतील। आणि एकदम स्लो गॅसवर बघा ह्याला फ्राय करायचे आहेत आपल्याला। थोडे थोडे टाकून आपण करून घेऊया। 5 टाकलेत बघा। एकदम मीडियम गॅसवर क्रिस्पी भाजून घ्यायचे आहेत आपल्याला एका साईडून। एका साईडने बघा चांगले भाजलेले आहेत, आता आपण पलटी करून घेऊया। तर बघा किती मस्त असे एकदम कडक कुरकुरीत भाजायचे, एकदम मस्त लागतात बघा चवीला। तुम्ही जेवताना तोंडी लावायसाठी करून बघा एकदा। असं थोडंसं हात लावायला लागतो, पण छान असे एकदम मीडियम गॅसवर करायचे बघा। बघा कसं गोल्डन कलर आलेला आहे आणि छान असा होतो। दुसऱ्या साईडनं पण बघा चांगले भाजलेले आहेत। तर आपण जेवताना कसा कच्चाच कांदा खातो, तुम्ही असं करून बघा, किती छान असं होतात आणि चवीला छान लागतात। आम्ही लय वेळा करून खातो, तर त्यामुळे मी म्हटलं तुमच्यावर आता हे शेअर करावं, छान लागतं चवीला। कांद्याचे काप बघा तुम्ही नक्की ट्राय करा, हे चवीला एकदम छान लागतात आणि करायला पण सोपे आहेत। जर ही आवडली रेसिपी तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।